वेलकम टू रश्मीज रसोई। ओल्या बांगड्याचं कालवण किंवा फ्राय आपण नेहमीच बनवत असतो, पण जेव्हा काहीच मच्छी मिळत नाही तेव्हा घरात सुकी मच्छी असते। म्हणून आज मी तुम्हाला सुक्या बांगड्यातलं तव्यातलं सुकं कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। सुक्या बांगड्याचं किंवा खाऱ्या बांगड्याचं सुकं बनवण्यासाठी आपण हे बघा 3 असे हे सुके खारे बांगडे घेतले आहेत। नंतर एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलाय, एक टोमॅटो देखील चिरून घेतलाय, 2 चमचे आलं लसूण क्रश, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत, अर्धा चमचा हळद, 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, गार्निशिंगसाठी कोथिंबीर, चमचा एवढी चिंच पाण्यात भिजत घातली आहे, त्याचा गोळ तयार करून घेणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत। सर्वात आधी हे सुके बांगडे किंवा खारे बांगडे आपण एक 10 ते 15 मिनिटांसाठी गरम पाण्यात भिजत ठेवायचे आहेत। हे बघा असे मी हे भिजत ठेवलेले गरम पाण्यामध्ये। आता हे स्वच्छ धुवून घेते आणि नंतर ह्याचा वरचा बाव किंवा मांस काढून घेणार आहोत। हे बघा दोन्ही बांगडे हे आपण स्वच्छ धुवून घेतले आहेत। नळाखाली धुवून घ्यायचे म्हणजे वरती काही असेल ते निघून जाते। आता हा डोक्याचा भाग आहे ना, हा आपण असा तोडून घ्यायचा आहे। तोडून घेतला का हा बांगडा आहे ना, आपल्याला ह्याच्या पूर्ण वरचं मांस आपल्याला काढून घ्यायचं आहे। मी सुरीने असं कट करते। हे बघा हा काट्याचा भाग घ्यायचा नाही। जेव्हा आपण हे सुक्या बांगड्याचं सुकं करत असतो ना, फक्त मांस घ्यायचे आपल्याला। आणि एक टिप देते मी तुम्हाला कधी पण जर सुकी मच्छी घ्यायची असेल ना, तर जी थंडीमध्ये मच्छी सुकवतात ना ती मच्छी घ्यायची, ती टिकते पण छान आणि चवीला पण खूप छान लागते। आता मी पूर्ण हे बांगड्याचं मांस काढून घेते। हे बघा असा हा काटा निघायला हवा। आता त्या दुसऱ्या बांगड्याचं देखील असंच मांस मी काढून घेते। हे बघा पूर्ण हा बाव आपण काढून घेतला आहे। आता हे ना थोडे थोडे असे मी तुकडे करून घेते। हाताने तुम्ही कुस्करून घेतलं तरी चालेल। तुम्ही बघू शकता हा बांगडा व्यवस्थित आपला आता तयार झालाय। आता लगेचच याचं सुकं बनवायला सुरुवात करूया। गॅसवर आपण हा एक तवा गरम करत ठेवलेला, ह्याच्यात 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेल पण छान गरम झालं। आता हे जे आलं लसूण क्रश आपण घेतलाय तो ऍड करूया। कधी सुक्या मच्छीत असो किंवा ओली मच्छी, आलं आणि लसणाचा वापर थोडा जास्त करायचा। नंतर हा बारीक चिरलेला कांदा ऍड करणार आहोत। कांदा तेलावर छान आपल्याला परतून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मी लो करून घेते। आता झाकण ठेवून कांदा छान शिजवून घ्यायचा आहे। एक 2 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा झाकण दिल्यामुळे कांदा पण छान शिजला गेलाय। थोडासा मी त्याला परतून घेते। आता ह्याच्यामध्ये आपण हळद ऍड करणार आहोत। नंतर हा आपला घरचाच आगरी कोळी मसाला आहे, हा ऍड करते। हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम मी मुद्दाम आता हाय केली आहे।
हळद आणि मसाला तेलावर परतून झालं की हा टोमॅटो आहे ना, हा ॲड करणार आहोत। टोमॅटो पण छान ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। 1 मिनिट भरासाठी फक्त झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम लो करून घेते। 1 मिनिट भर झालाय, झाकण काढून घेऊया आपण। पुन्हा हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता झाकण दिल्यामुळे कसं मसाल्याला छान तेल सुटले। आता ह्याच्यामध्ये आपण हा सुका बांगडा ॲड करणार आहोत। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता चवीप्रमाणे ह्याच्यात मीठ घालूया। फक्त लक्षात ठेवा मीठ अगदी कमी प्रमाणात घालायचं असतं, कारण का मिठातच हा बांगडा चांगला बुडवून सुकवलेला असतो, त्यामुळे ही खारी मच्छी कशी थोडी खारटच असते। मीठ ॲड केल्यानंतर हा चिंचेचा कोळ आहे, अगदी चमचाभरच घेतला आहे मी, तो ॲड करूया। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला। आता झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करते आणि एक 4 ते 5 मिनिटासाठी छान हा बांगडा शिजवून घ्यायचा आहे। 4 ते 5 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया। तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं हे बांगड्याचं सुकं तयार झालंय। व्यवस्थित मिक्स करून घेते। थोडीशी कोथिंबीर ॲड करूया ह्याच्यामध्ये। पुन्हा एकदा गॅसची फ्लेम हाय करून हाय फ्लेमवर ह्याला परतून घेऊया। झटपट असं हे खाऱ्या बांगड्याचं सुकं तयार झालं आहे। तयार झालेलं हे सुकं आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर असं आपलं हे सुक्या बांगड्याचं सुकं तयार झालंय। ह्या प्लेटमध्ये आपण सर्व करून घेतोय। तुम्ही कोणत्याही ओल्या मच्छीच्या कालवणासोबत हे तोंडी लावण्याकरता करू शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे सुक्या बांगड्याचं सुकं आवडलं असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी हे सुकं घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे खाऱ्या बांगड्याचं किंवा सुक्या बांगड्याचं सुकं कसं झालंय ते। जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या सुक्या बांगड्याचं सुकं आवडलं असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। Thank you for watching my video.